नमस्कार, प्रतीक्षाज किचनमध्ये सर्व खवयांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे धपाटे। चला तर मग पाहूया भोपळ्याचे धपाटे कसे बनवायचे ते। भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी भोपळा किसून घेतलेला आहे। त्याच्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटीला थोडंसं कमी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत, अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे। नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा बारीक चिरलेला कांदा, थोडंसं लिंबू आपण पिळून घेणार आहोत। लिंबामुळं पराठ्यांना टेस्ट खूप छान येते। 1 चमचा ओवा थोडासा हातावर असा कुस्करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं वास खूप छान येतो। नंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ, तुम्हाला हवा आहे त्या प्रमाणात लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं खायचं तेल वापरायचं आहे। अर्धा चमचा मी तेल वापरलेलं आहे। हे मिश्रण आपल्याला चांगलं असं मळून आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ। मळताना याच्यात पाणी वापरायचं नाही, कारण की भोपळ्याला आधीच पाणी असतं। आपल्याला हे लाटायचं आहे, अशा प्रमाणात आपण हे मळून घेणार आहोत। खूप पौष्टिक आणि खायला पण खूप सुंदर असे लागतात। आपण त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे। 5 मिनिट हे पीठ आपण भिजवण्यासाठी ठेवूया। आता आपण हे लाटून घेऊया। लाटताना खूप हलक्या हाताने लाटायचं आहे, नाहीतर ती खाली चिटकल। पॅन मध्ये आता आपण भाजून घेणार आहोत। दोन्ही पण साईडने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे। थोडंसं भाजताना साईडने तेल वापरलेलं आहे मी, खूप छान असे लागतात। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे एकदम मस्त असे कुरकुरीत ते भाजून तयार होतात। अशा प्रकारे आपले भोपळ्याचे धपाटे किंवा पराठे बनवून तयार आहेत। तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे वाटले ते। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा। अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू।